येस, माझी एम्पाला आहे 1965. म्हणजे खूप जुनी गाडी आहे, सगळ्यात मोठी गाडी, 22 फूट लांब गाडी आहे. मी आज काल ऑटो हर्बला अबंग एंटरप्राइजेसना डिटेलिंगसाठी दिली होती. मी माझी गाडी सहसा कोणाला देत नाही, पण साहेबांचं पॅशन बघून की त्यांची जेवढं म्हणजे गाडीसाठी प्रेम आहे, त्यासाठी गाडी मी 2 दिवस, पहिल्यांदा माझ्या लाईफमध्ये 15 वर्ष आले माझ्याकडे गाडी आहे, पण 2 दिवस मी अबंग एंटरप्राइजमध्ये गाडी सोडली. रोहित भाईंनी माझी गाडी 8 वर्ष आधी रिस्टोर झाली होती, पण तुम्ही आता जर का बघितलं शाईन आणि जी काय ग्लॉस आली आहे गाडीला, ही असं वाटतं की आत्ता शोरूम मधनं घेतलेली आहे मी गाडी आणि घरी घेऊन चाललेलं आहे. आय थिंक अबंग एंटरप्राइजेस इज द बेस्ट. ऑटो हर्ब इज नंबर 1 इन नाशिक. मी सगळे डिटेलिंग स्टुडिओ फिरलो आहेत नाशिकमध्ये, नाशिकच्या बाहेर पण पण यांच्या एवढा विश्वास आणि यांच्या एवढं क्वालिटी मला नाही वाटत कोणी दुसरं देऊ शकतो. धन्यवाद.